नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये। तर आपण आज जाणार आहोत सिक्रेट वॉटरफॉलला, जी की आहे पुण्याहून जवळपास 90 ते 95 किलोमीटर। तर आपल्यासोबत आज आहे सूरज शेठ, हे बघा सूरज शेठ, आणि अजून दोघं आहेत, ती गेलेले आहेत पुढे। तर आपण थांबलेलो होतो। मित्रांनो, तुम्ही हा बॅक साईडचा व्ह्यू बघू शकता, एकदम मस्त आहे। बघा सूर्या तिकडे गेलेला आहे। तर मित्रांनो, ही आहे आपली बाईक। Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. Go, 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 yo, go, go, go. Hustle hard, hustle every single day. I'll be making moves till I'm buried in my grave. To the system, I don't wanna be a slave. I've been doing shit my way, or the highway. And in the driveway is a nice range. Cause I grind through the climb, I invite pain. You'll never hear me, bitch, nah, I don't complain. Just gotta flip the switch and you can go and obtain anything you want, anything you need. Your mind's got the key ingredient, it's belief. आता आपण आहोत विळेगावात, त्याला वरची वाडी पण असं बोलतात। तर मित्रांनो, तामिनी घाटातून विळेगावात आल्यानंतर तुम्हाला दोन रोड लागतात, एक स्ट्रेटवाला आणि एक राईटवाला। स्ट्रेटवाला जातो देवकुंड वॉटरफॉलला, जो की बिरा गावात आहे, आणि जो राईटवाला आहे तो जातो सिक्रेट वॉटरफॉलला, जो की आहे बेळगावमध्ये। तर मित्रांनो, आत्ता आहे मी बेळगावात। तर तुम्हाला तिकडे एक्झॅक्ट खाली तिथं क्राऊड थांबलेला आहे, तिथं तुम्हाला बुकिंग करावं लागेल। पर पर्सनला 300 आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटी येतात, जी की जंपिंग झाली, स्लायडिंग झाली। जर तुम्हाला वॉटर ॲक्टिव्हिटी करायचं नसेल तर पर पर्सन 100 रुपये घेतात, ज्याच्यामध्ये पार्किंग गाईड वगैरे। जास्त क्राऊड असल्यामुळे इथं सोडत पण नाही आहेत। मित्रांनो, आपली फायनली एंट्री झालेली आहे, बुकिंग झालेली आहे। या वाटेनं आपल्याला पुढे जायचं आहे, स्ट्रेट पाऊल वाट आहे। हे बघा, आक्या पळालाय पुढे। बघा इकडे शेती चालू आहे मस्तपैकी। पाणी वरच्या वॉटरफॉलचं पाणी सगळं इकडे येत आहे खाली बॅक साईडला।
मित्रांनो तुम्ही बॅक साईडला बघू शकता कसला फ्लो आहे, किती आवाज येत आहे. ते टोटल वरचं पाणी आहे वॉटरफॉलचं, ते खाली येईल तसंच गावात जातं ते. पण फायनली पोहोचलो आहे. फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहे. हाच तो आहे सिक्रेट वॉटरफॉल. काय व्ह्यू आहे, एक नंबर. तर तिकडं वरी जायचंय आपल्याला. तर मित्रांनो तुम्हाला इथं आल्यानंतर शूज पण काढावं लागेल. मस्त मजे करत आहेत मित्रांनो सगळेजण. हाच तो धबधबा. ते बघा आख्या उडी मारते. फुल क्राऊड आहे मित्रांनो इथं. आज संडे असल्यामुळं बघा रामेश्वर उडी मारतोय. आज जास्त पाणी असल्यामुळे मित्रांनो जंपिंग पण बंद आहे आणि स्लायडिंग पण बंद आहे. तर मित्रांनो फर्स्ट वाला स्लायडिंग पॉइंट आहे. आता जंपिंग पॉइंट आहे. ते थर्ड वाला पॉइंट आहे. बट पाणी जास्त असल्यामुळे आता थर्ड वाल्या पॉइंटला ते अलाव करतायत. बघू शकता क्राऊड फुल मजा घेत आहे. मित्रांनो नक्की विजिट करा, इथं मस्त प्लेस आहे. आज संडे असल्यामुळे जास्त क्राऊड आहे.
मस्तपैकी फुल मजा घेत आहेत. त्यानंतर मी पण जातो मित्रांनो, फुल मजा घेतो. बघा मित्रांनो, सूरज आता वरी आहे. त्यानंतर तो कॅमेरा घेईल आणि मी जंप करेल. चला तर मित्रांनो, मग मी आता जातो, सूर्याला देतो कॅमेरा, मी मजा करतो. अबे भगवान हूँ मैं, भगवान. तर मित्रांनो, आता रिटर्न जाण्याची वेळ झालेली आहे. तर आता आपण डायरेक्ट जाऊया पुणे. व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये.